हॅलो फ्रेंड्स, मी उर्मिला कुकिंग क्लासेसमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज आपण बनवतोय मँगो लस्सी। एकदम बाहेर मिळती तशी एकदम घट्ट अशी बनवलेली आहे। तर त्यासाठी लागणारं साहित्य मी इथे घेतलेलं आहे। इथे मी दही घेतलं होतं। एक तासासाठी मी हे एका कापडात बांधून ठेवलं होतं। असं त्याचं पाणी सगळं काढून घेतलेलं आहे। आता ते आपल्याला मिक्सर जारमध्ये घालायचे आणि याच्यामध्ये 1/4 कप साखर घेतलेली आहे, अर्धा कप दूध आणि 1/4 कप आंब्याचा रस घेतलेला आहे। हा 1/4 टीस्पून या ठिकाणी मी वेलची पावडर घेतलेली आहे आणि केसर घेतलेला आहे आणि यामध्ये मी बर्फ घालून हे एकदम मिक्सरला फिरवून घेतलेला आहे। यामध्ये मी 4 ते 5 बर्फ घातले होते। हे तयार आहे आपली लस्सी। एकदम पटकन होती आणि अगदी बाहेर मिळती तशीच लागती आणि हिचा थिकनेस सुद्धा खूप घट्ट होती ही। आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राइब करा। थँक यू अँड बाय बाय।